हाय फ्रेंड्स, मी सानिका रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत तिखट मिठाच्या पुऱ्या. म्हणजे समजा सकाळी आता मुलांच्या सध्या शाळा सुरू आहेत आणि किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी म्हणा, मुलांना तर रोज काहीतरी नवीन हवं असतं, टिफिनमध्ये सुद्धा आणि नाश्त्यासाठी सुद्धा. तर अगदी पटकन आणि झटपट होणारा असा नाश्ता आहे, अगदी घरी खाण्यासाठी सुद्धा आणि टिफिनमध्ये घेऊन जाण्यासाठी सुद्धा. तिखट मिठाच्या पुऱ्या अगदी आपल्या घरगुतीच उपलब्ध साहित्यामध्ये, म्हणजे नेहमीप्रमाणे मी माझ्या सर्व रेसिपी ज्या आपल्या घरी साहित्य उपलब्ध होईल याच्यामध्येच बनवण्याचा प्रयत्न करत असते आणि त्या तुमच्यासोबत शेअर करत असते. तर आजची सुद्धा ही रेसिपी अगदी घरगुती साहित्यामध्ये होणारी आहे. अगदी साधं तिखट, मीठ, ओवा, तीळ हेच वापरून मी या पुऱ्या बनवल्या आहेत. आणि या पुऱ्या तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, म्हणजे चटणी, कोथिंबीर पुदिन्याची चटणी किंवा सॉस किंवा अगदी चहासोबत कशाही छान लागतात. मुलांना टिफिनला अशाच दिल्या सॉससोबत तरी छान लागतात, मुलं आवडीने खातात आणि काहीतरी वेगळं टिफिनमध्ये दिलं आहे मम्मीने याचा आनंदसुद्धा त्यांना होतो. तर अशा या तिखट मिठाच्या पुऱ्या कशा बनवायच्या ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग पाहूया कशी आहे रेसिपी. तिखट मिठाच्या पुऱ्या बनवतोय आपण, त्यासाठी मी ते 2 वाट्या गव्हाचं पीठ घेते. ही वाटी आहे माझी. दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतले. आता त्यामध्ये घालायचे मीठ. हा 1 चमचा मीठ घालते मी. 1 चमचा मिरची पावडर घातले. 1 चमचावर तीळ घालायचे सफेद. छोटा 1 चमचा ओवा. अर्धा चमचा काळी मिरी पावडर आहे, ती घातली आहे. आणि चिली फ्लेक्स घातलेत 1 चमचा. आता यामध्ये 1-2 चमचे एवढं तेल घालायचे आणि तेल घालून झाल्यावर हे सर्व हाताने असं मिक्स करून घ्यायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे मी थोडी, ही सुद्धा अशी मिक्स करून घ्यायची. आणि थोडं थोडं पाणी घेऊन आपण पीठ भिजवतो तसं घट्ट पीठ भिजवून ठेवायचं. म्हणजे पोळ्यांसाठी, चपातीसाठी आपण जसं थोडंसं लूज पीठ मळतो तसं नाही मळायचं, एकदम घट्ट पीठ मळून ठेवायचं. पुऱ्यांसाठी थोडं घट्टच पीठ लागतं, म्हणजे पुऱ्या छान खुसखुशीत आणि फुगतात सुद्धा. तर आता हे थोडं थोडं पीठ मळून पाणी घालून थोडं थोडं मी पीठ मळून ठेवते. तर ही कणिक हे पहा इथे मी मळून ठेवले, बाकी ती घट्ट आहे. आणि आता ही आपण तासभर झाकून साईडला ठेवून देऊया आणि मग तासाभरानंतर याच्या पुऱ्या आपण करून घ्यायच्या. तर इथे मी छोटे छोटे गोळे करून घेतलेत. एका बाजूला इकडे गॅसवरती तेलसुद्धा गरम व्हायला ठेवलं आहे. तर इथे आपण पुऱ्या लाटून घेऊया. आपल्याला जसं जमेल, म्हणजे तेलावर लाटायला किंवा पिठावर तसं लाटून घ्यायचं. मी ते तेल लावलं आहे, कारण मी तेलावरच लाटते, पिठावर लाटत नाही मी, कारण पीठ असं वरती दिसतं म्हणून. आणि पीठ लावल्यामुळे तेलसुद्धा जळतं जास्त, तेल खराब होतं, म्हणून मी तेलावरच लाटते. प्रत्येक वेळी पुरी लाटताना असं तेलाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे पोलपाटाला चिकटत नाही. तर इथे मी पुऱ्या लाटून घेतल्यात, त्या आता एक एक करून तळून घेऊया. इथे आपलं तेलसुद्धा गरम झालं आहे. आता आपण एक एक पुरी तेलामध्ये सोडूया. हे पहा, अशी फुगून वरती आली पुरी की मग त्याला अशी पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा छान व्यवस्थित अशी भाजून घ्यायची तेलामध्ये.
तशी टम्म गोल फुगली आहे बघा. आणि दोन्ही साईडनी भाजून झाल्यानंतर अशी तेल व्यवस्थित नितळून घ्यायचं आणि मग काढून घ्यायची. तर याचप्रमाणे मी सर्व पुऱ्या लाटून तळून घेणार आहे आता आणि मग तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे माझ्या सर्व पुऱ्या करून तळून घेतल्यात मी. हे पहा मस्त फुगल्यात. हे पहा कशा. तर या पुऱ्या तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. म्हणजे चहासोबत तर अप्रतिम लागतात. चहासोबत किंवा मग जर तुम्हाला चहासोबत नसतील खायच्या तर कोणत्याही चटणीसोबत, पुदिना मेथी कोथिंबीरीची चटणी म्हणा किंवा सॉससोबत कशासोबतही खाऊ शकता. मस्त लागतात. टिफिनला सुद्धा मुलांना करून देऊ शकता. अगदी झटकीपट होतात. अगदी घरातल्या साहित्यामध्ये म्हणजे गव्हाचं पीठ, ओवा, तीळ हे जे नॉर्मल साहित्य आहे घरगुती ते आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये अवेलेबल असतं. फार काही साहित्य लागत नाही. तर या पुऱ्या तुम्ही कधीतरी चेंज म्हणून नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या वेळेस नाश्त्यासाठी, सकाळी किंवा टिफिनला असं कधीही करू शकता. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली नेहमीप्रमाणे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. सानिका रेसिपीला सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन आहे ते प्रेस करून ऑल ऑप्शन जरूर प्रेस करा. म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.